होती स्टार्ट पश्चिमेकडनं या डोंगर रांगेची सगळ्यात सुरुवात जी होती स्टार्ट पश्चिमेकडनं अजून समोरचा चौकोन दिसतो तुम्हाला एक असं समोर एकदम चौकोन खाली उतरत गेलेला आहे तो जो चौकोन आहे तो आहे कुलंग किल्ला. त्या चौकोनाच्या खालच्या बाजूला अजून शेवटला एक झाडांच्यावर बारीक असं चौकोन दिसतो बारीक अंदूक टोक आलेलं दिसते ना वर डावीकडं तुमच्या हाताच्या डावीकडे तो आहे छोटा कुलंग. त्याच्यावरचा सांगितलेला कुलंग तिथून पुढे आलं की तुम्हाला 2-3 सुळके दिसत आहेत आणि अजून उजवीकडे आलं की एक होल दिसते डोंगराला नेड दिसलं का होल बरोबर. त्या डोंगराच्या सुरुवातीला असं सुईच्या धाग्यासारखं होल आहे ते होल जे आहे तो आहे मदन किल्ला आणि त्याच्या अलीकडे हा जो मोठा दिसतो ना तंप्या तो आहे अलंग किल्ला. अलंग मदन आणि कुलंग हे कळसबाई रांगेतले 3 बेला किल्ले आहेत. त्यानंतर तसंच पुढे गेलं की बरेच तुम्हाला इथं हम दिसतात ते सगळे सुळके त्याच्यावर चढायला पुढे जागा नाहीये. अजून थोडं पुढे गेलं की तिकडे बैलाच्या वशिंडासारखं दिसतंय का असं वशिंडासारखं राहिलेलं ते आहे कळसुबाई शिखर. ते महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर हाईट 1650 मीटर. आता मागं फिरलं तर ह्या बाजूला हा जो सुळका दिसतो ना समोर सरळ उभा राहिलेला तो आहे खुट्टा त्याचं नाव खुट्टा आहे आणि त्याच्या मागं जो दिसतोय उजव्या हाताला तुमच्या तो आहे रतनगड. इथून रतनगड म्हणजे साम्राज्य रतनगड आणि रतनवाडी असं ट्रेक करतात पावसाळ्यात चांगला ट्रेक असतो. तसंच थोडं खाली गेलं की तुम्हाला तिथं 2 असे टोकं दिसतात बघा मोठासारखे असतात दिसले झाडांच्या वर. त्याच्या पलीकडे मानव चेहरा दिसतो बघा दिसलं का मानव चेहरा दिसला का नाक कपाळ दिसतंय त्या मानव चेहऱ्याच्या पुढचा जो मोठा दिसतो ना एकदम पक्का तो आहे आजोबागड आणि त्या आजोबाला खाली जे पलीकडे सुळका दिसतो ना तो आहे शेतीचा पाळणा सुळका. दिनांक 24 मार्च 2019चा प्लॅन होता तो सांधन दरी संपूर्ण उतरून दरीच्या उजव्या बाजूने खडी चढाई करत पुन्हा साम्रात गावात दाखल होणे. एकूण 8 ते 10 किलोमीटरची पायपीट ती पण सपाटीने नाही तर जवळपास 2500 फूट उतरून तेवढंच अंतर पुन्हा चढायचं ते पण मोठमोठाले दगडधोंडे तुडवत. कशाला तर ज्या दरीला आशिया खंडातील क्रमांक 2ची खोल दरी असा लौकिक मिळाल्याचं कळतं ती पाहायला. ही दरी पाहायला खरं तर बरेचसे विदेशी पर्यटक देखील येतात. पुणे मुंबईहून नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील साम्रद या गावात अगदी सहजरित्या पोचता येतं. गावात घराघरात आपली जेवणाची उत्तम सोय होते. त्यातल्या त्यात आपण संपत बांडे यांना त्यांच्या दूरध्वनीवर संपर्क करून आपल्या येण्याची सूचना देऊन जेवणाची सोय करायला सांगू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा दूरध्वनी क्रमांक शेअर केलेला आहे. ट्रेकर्सना आणि भटक्यांना या ठिकाणी आलं की सह्याद्रीच्या चमत्कारांची जाणीव होते. एकीकडे सह्याद्री रांगेतील अलंग, मदन, कुलंग हे बेला किल्ले, त्यात महाराष्ट्राच्या एव्हरेस्टची म्हणजेच कळसुबाई शिखराची भर आणि याच रांगेतील खुट्टा सुळका आपलं लक्ष वेधून घेतो आणि त्याच्या सौंदर्यात भर पाडतो तो खुद्द रतनगड. सोबतच आजोबागड आणि शेजारी करंगळीसारखा दिसणारा लहान पण जवळून उत्तुंग वाटणारा सीतामाईचा सुळका आपली ओळख करून देतात. एकाच ठिकाणाहून महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर पाहून आपण सर्वात खोल दरी देखील पाहू शकतो. हा नैसर्गिक चमत्कारच म्हणावा लागेल. असो, असे सर्व नजरेत भरून आणि पुन्हा कधीतरी येऊन या ऐतिहासिक साक्षीदारांना भेट द्यायचा प्लॅन मनातल्या मनात करत पायवाट आपल्याला सांधन दरीकडे घेऊन जाते. सुरुवातीला सोपी वाटणारी ही दरी तिला मिळालेली उपाधी जसजसे पुढे जाऊ तसतशी सार्थ करते. सांधन दरी पावलोपावली आपल्याला एक एक थक्क करणारे अनुभव देते. सुरुवातीला एखाद्या नदीच्या उगमस्थानाप्रमाणे विस्तीर्ण,
पुढे इतकी निमुळती की सूर्याची किरणं देखील जमिनीला स्पर्श करू शकत नाहीत आणि काही ठिकाणी आपल्याला मुजरा देखील करायला लावते. 1-2 ठिकाणी आपण नतमस्तकच होतो. मध्येच बर्फाळ प्रदेशातील पाण्यातून चालण्याचा अनुभव देखील मिळतो. जागतिक स्तरावर ग्रँड कॅनियन ऑफ महाराष्ट्र अशी छबी या दरीची आहे. एका ठिकाणी 90 फूट खोल असा पॅच आहे जो रॅपलिंग शिवाय पूर्ण करताच येत नाही. इथून पुढे 15 फुटांचा एक घसरगुंडी पॅच देखील आहे जिथे आपल्याला लहानपण देगा देवा आठवल्याशिवाय राहत नाही. पुढे अजून एक 25 ते 30 फुटांचा पॅच आहे जिथे आपण फ्री रॅपलिंग करत जाऊ शकतो. असे हे सगळे कष्ट घेऊन आपण 2.5-3 तासांनी संपूर्ण दरी उतरून खाली पोचतो. संपतदादांनी आणलेल्या जेवणावर ताव मारून 15 मिनिटं विश्रांती घेऊन आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. जाता जाता सहज मागं वळून पाहिलं तर आपल्या डावीकडे बरोबर दरीच्या मधोमध बाणसुळका अगदी डौलाने उभा आहे. पुढच्या वर्षीच्या प्रस्तरारोहणाच्या प्लॅनिंगमध्ये बाणसुळका ॲड करून आम्ही साम्रत गावाकडे रवाना झालो. 1 वाजता जी परतीची पायपीट सुरू केली होती ती 4:30 वाजता कशीबशी संपली. 5 वाजता साम्रत गावातून पुण्याच्या दिशेने परतीचा प्रवास सुरू केला. जाता जाता वाटेवर असलेल्या घाटघर धरणाशेजारील घाटघरच्या कोकण कड्याचं विहंगम दृश्य नजरेत भरून आम्ही मार्गस्थ झालो. 23 मार्चला म्हणजेच आदल्या दिवशी महाराष्ट्राच्या आराध्य दैवताची म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आम्ही शेनीत सुळका आणि बितंगा किंवा बितनगड सर करून त्यावर भगवा आणि तिरंगा फडकवून साजरी केली.
हेच समाधान घेऊन आम्ही पुण्यात परतलो.